झटपट स्वादिष्टमध्ये मी भारती आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते। आज आपल्याला बनवायचे आहेत मालवणी वडे। मालवणी वडे पीठ याचा व्हिडिओ मी यापूर्वीच तुम्हाला टाकला आहे, तो तुम्ही पाहू शकता। मालवणी वडे पीठ कसं बनवायचं त्याची संपूर्ण मी माहिती त्या व्हिडिओत दिलेली आहे। आता आपल्याला हे पीठ कसं मळायचं ते मी तुम्हाला दाखवते। आता त्यासाठी लागणारे साहित्य, हे मी कोमट पाणी घेतलं आहे, हे मालवणी वडे पीठ जे दळून आणलं आहे त्याचं पीठ आहे, आणि हे मीठ। चला तर आता आपण हे पीठ कसं मळायचं ते पाहूया। हे मी मालवणी वडे पीठ घेतलं आहे। आपल्याला जेवढं हवं तेवढं आपल्याला घ्यायचं आहे। आपल्या घरात किती माणसं आहेत त्या हिशोबाने आपण ते पीठ घ्यायचं आहे। आता हे कोंबडी वडे माझ्याकडे 4 माणसं आहेत, तर एकाला 5 ते 6 वडे खूप होतात, म्हणून मी त्या हिशोबानेच थोडंसं पीठ मळणार आहे। मी पीठ घेतलं आहे, आपल्याला थोडं मीठ घ्यायचं आहे, आणि आता आपल्याला हे कोमट पाण्यामध्ये पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे। थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळायचं आहे। मी कोमट पाणी घेतलं आहे, जास्त गरम उकळून पाणी घ्यायचं नाही आहे, आणि थंडसुद्धा पाणी घ्यायचं नाही आहे। आपल्याला हे पाणी कोमटच करून घ्यायचं आहे। कोमट पाण्याने काय होतं, आपले जे आतमध्ये आपण वड्यांच्या पिठामध्ये जे काही सगळे पदार्थ टाकले आहेत ते छानपैकी आतमध्ये फुलून येतात। हळूहळू आपल्याला असं हे पीठ मळून घ्यायचं आहे। अगदी चविष्ट लागतात हे कोंबडी वडे। हे बघा, आता आपलं पीठ छानपैकी असं मळून झालं आहे। आपल्याला असंच मळायचं आहे, एकदम पातळही मळायचं नाही आहे आणि एकदम घट्टसुद्धा मळायचं नाही आहे, पण छान असं मळून घ्यायचं आहे। हे बघा, आता छान आपलं हे पीठ एकजीव झालं आहे, मळून झालं आहे। आता आपल्याला हे कमीत कमी 15 ते 20 मिनटासाठी असा ओला एक कपडा घेऊन, रुमाल असला तरी चालेल, असा ओल्या कपड्यात आपण त्याला झाकून ठेवायचं आहे। ओल्या कपड्यात यासाठी झाकून ठेवायचं आहे की 15-20 मिनिटांनी ते छान आतमध्ये पीठ फुलून येईल, आणि पीठ आपलं जर उघडं ठेवलं तर ते सुकून जाईल आणि आपले वडे छानपैकी फुगणार नाहीत। हे बघा, आता याला मी अर्धा तास भिजत ठेवलं। तुम्हाला मी 20 मिनटं बोलली होती, पण माझ्याकडे आज जास्त वेळ होता म्हणून मी अर्धा तास भिजत ठेवलं। जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही अर्धा पाऊण ताससुद्धा हे पीठ असं भिजत ठेवू शकता। आणि आपण आता हे बघूया पीठ कसं भिजलं आहे। हे बघा, आता आपले पीठ छानपैकी भिजलं आहे आणि छान असं मऊसुद्धा झालं आहे। आता याचे आपल्याला असे हाताला पाणी लावून छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत। अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे गोळे करायचे आहेत। आपल्याला हाताला पाणीच लावून गोळे करायचे आहेत, कारण आपल्या हाताला हे पीठ चिकटत नाही, त्यामुळे वडे आपले छान थापायला मदत होते। असे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया। हे बघा, आता आपले सगळे असे गोळे बनवून झाले आहेत। जास्त मोठे सुद्धा आपल्याला गोळे बनवायचे नाही आहेत आणि एकदम छोटेही बनवायचे नाही आहेत। आता आपण हे एका रुमालावर, ओला रुमाल आहे माझा, या ओला रुमालावर आपण थापून घेऊया। तुमच्याकडे जर म्हणजे तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीवर सुद्धा थापू शकता, पण मी एका कपड्यावरच घेऊन थापते। आपल्याला हे असे, आणि आपल्याला बोटाच्या साह्याने तापायचे नाही आहे, तसे आपल्या हात, जो आपला हा पंजे म्हणजे हाताचा पंजा आहे त्याचा जो अंगठ्याजवळचा भाग आहे त्या भागाने आपल्याला असे वडे थापायचे आहेत। आणि हे जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही थापायचे नाहीत। पातळ थापले तर ते आपले वडे फुगणार नाहीत, आणि जाड थापले तर ते आतून आपले शिजणार नाहीत, म्हणून आपल्याला ते मध्यमच थापायचे आहेत। हे वडे आमचे कोकणातील लोक याला कोंबडी वडे ह्यासाठी बोलतात की हे चिकन सागोती बरोबर खातात, म्हणून त्याला आम्ही कोंबडी वडे बोलतो। पण हे कोकणात आमच्याकडे काळ्या वाटणच्या सांबाराबरोबर सुद्धा खातात, आणि अगदीच उरले तर दुसऱ्या दिवशी आपण चहाबरोबर सुद्धा हे खाऊ शकतो। आता आपण हे असे
तेल तापत ठेवलं होतं, आपण तेलात सोडूया. हे बघा, आता आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा असं परतून घ्यायचं आहे आणि असं आपल्याला अशा प्रकारे रंग येईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचे तेलामध्ये. आणि हा वडा जो आहे ना, ज्या वेळेला आपण तेलामध्ये सोडतो तर एका साईडने फुगल्यानंतर तो ॲटोमॅटिक फुगतो आणि मग आपण समजायचं की एका बाजूने तो शेकला गेला आहे आणि आपण त्या हिशोबाने तो परतायचा आहे. त्याची दुसरी बाजूसुद्धा आपल्याला अशी भाजून घ्यायची आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला हे सगळे वडे थापून घेऊन आपल्याला तेलामध्ये छानपैकी डीप फ्राय करून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत.